हाय फ्रेंड्स, अश्विनी रेसिपी अँड व्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चिमकुलेच्या पानाच्या वड्या म्हणजेच अळूवडी. मी हे झाड माझ्या गॅलरीमध्ये लावलेलं आहे. पाहू शकता किती छान असं आलेले आहेत पानं. पण आज मी एकदम माझ्या पद्धतीने तुम्हाला वड्या करून दाखवणार आहे. मी ह्या वड्या आज तव्यावरती करणार आहे. मी स्वच्छ धुवून पानं घेतलेली आहेत आणि पानं खूप कोवळी आहेत. पाहू शकता किती छान असं पानं आहेत. आणि मी पाठीमागलचा देठ पूर्ण काढून घेतलेला आहे. मी इथे 4 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ पण टाकलेलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकत आहे, हळद टाकत आहे 5 चमचा, लसूण पेस्ट टाकत आहे 1 चमचा, जिरेपूड टाकत आहे, लाल तिखट टाकत आहे, लाल तिखटाऐवजी हिरवी मिरचीचा ठेसा वापरला तरी चालेल. आता आपल्याला हे मिश्रण पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम जास्त पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं करूनच पाणी टाकायचं. या पद्धतीने जास्त करून गावाकडेच अशा आळू म्हणजे चिमकुऱ्याचे पानं करतात. अशा पद्धतीने केले तर खूप छान लागतात खायला. पण पाहू शकता इथे माझं पीठ झालेलं आहे. जास्त पातळीही नाही आणि जास्त घट्ट पण नाही असं मी पीठ भिजून घेतलेलं आहे. आता चिमकुऱ्याची पानं स्वच्छ धुवून घेतलेली होती. एका पोळपाटावरती मी आता पानं पालती करून ठेवलेली आहेत. आता त्याला आपण थोडं थोडं पीठ लावून घेणार आहोत. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे आणि याला फोल्ड करत जायचं आहे. याचं पॉकेट आकारासारखं पॅक करायचे आहेत समोरच्या दोन पानांनी. पाहू शकता अशा प्रकारे इथे आपली एक वडी तयार झालेली आहे. अशाच प्रकारे मी आता दुसरी पण वडी तयार करून घेतलेली आहे. पीठ खूप जास्त पण नाही लावायचं आणि कमी पण लावायचं नाही, मध्यम आकारात छानसं पीठ लावायचं. म्हणजे आपण तव्यावर भाजणार आहे त्यामुळे आपलं पीठ कच्चं राहणार नाही याची असं लावायचं. पाहू शकता इथे माझ्या सगळ्या वड्या झालेल्या आहेत करून. आता मी लोखंडी तव्यावरती थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. तवा छान गरम झालेला आहे. एक वेळेस मी पूर्ण तव्याला तेल लावून घेत आहे. लोखंडी तवा जर नसेल तर कोणताही तवा वापरला तरी चालतो. आता मी एक एक करून सगळ्या वड्या टाकून घेत आहे तव्यावरती. पाहू शकता अशा प्रकारे मी पूर्ण वड्या टाकून घेत आहे तव्यावरती. आणि आता आपल्याला तेल पूर्ण वड्याला लागलं पाहिजे त्यासाठी मी तवा उचलून असं फिरवत आहे. अशा प्रकारे वड्याचं केल्या तर खूप छान लागतात आणि झटकीपट होतात. जास्त करून गावाकडे अशाच प्रकारे वडा करतात. पाहू शकता एक वेळेस मी थोडंसं तेल वरतून पण टाकलेलं आहे. आता पलटी करून घेऊ 2 मिनिटानंतर. आपल्या वड्या खालून छानसे परतलेल्या आहे त्यामुळे मी पलटी करून घेत आहे. पाहू शकता कलर किती छान आलेला आहे आपल्या वड्यांना. असंच 2 मिनटं कमी गॅसवर आपल्याला खालच्या साईडनी पण परतून घ्यायच्या आहेत वड्या. पाहू शकता आपल्या वड्या परतलेल्या आहेत. आणखीन 2 मिनटं आपण छानसं परतून घेऊत. आता मी एक एक करून वड्या काढून घेत आहे. अशा
अशा प्रकारे मी सगळ्या वड्या काढून घेतलेल्या आहेत। कलर पाहू शकता किती छान आलेला आहे। आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राइब पण करा। धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल।